आता ही घडीची चपाती आपली अशी फुगतली की काय जो आनंद असता ना, एकदम मनावर एकदम हेच होता. ती बघा पुरी सारखी गारकन फुगली मस्त अशी. आता ही मस्त फुगलेली आणि मऊसूत, पण जरा गरम आहो. तुमका दाखवते फोडून, पण गरम. बघा आतमध्ये किती पापुद्रे फुटलेत. असे हे 2 घडीचे 4 घडीचे चपाते आणि इतके नरम. ही मी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खालास, आता केलास नाही संध्याकाळी खाऊ गेलास तरी ती नरम राहतली. आणि ती चपाती नरम चुरगाटलंय बघा, अशी व्यवस्थित सोयन केलंय की झाली व्यवस्थित. बघा एवढी चुरगाटलं होतंय पण कशी राहली एकदम नरम. आज संध्याकाळची वेळ झाली आणि 2 टाइम ताजी चपाती खाऊची इच्छा सुद्धा, बरोबर का नाही? आणि झटपट करणारे चपाती तर तुम्ही पाहिलास आणि त्याचा चांगला प्रतिसाद सुद्धा दिलास. नाही पाहिला असत तर खाली लिंक देतो, ती तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये चेक करा आणि झटपट सकाळच्या घाईच्या वेळेचे फुगणारे चपाती तुम्ही बघू शकता आणि गॅरंटीड. हा, आणि आता सुद्धा करतो ते चपाती फुगतात पण जास्त वेळ नरम सुद्धा राहतात. होय, आज ते चपाती दाखवायचे जेव्हा तुमच्याकडे भरपूर वेळ असतात, म्हणजे जशी की तुमका सुट्टी असतात आणि तुमका प्रवासात जायचा आणि चांगले चपाती टिकवूचे तर हे चपाती करायचे सावशीत वेळेत. हा, सुरुवात चाळून, पीठ कधी पण चाळूनच घेऊया आणि चपातीचा पीठ बारीकच वया. हे सगळे टिप्स तुमका बघूचे आहेत ना, किती घ्यायचा पाणी, किती वाटी पीठ घ्यायचा, ती आमच्या अगोदरच्या चपातीच्या व्हिडिओत असा. तरी पण सांगा, तरी पण तुम्ही बघा आणि तरी पण मी सांगतोय पीठ चाळूनच घेऊया. पहिली टीप. हो, पहिली टीप पीठ चाळून घ्यायचा आणि पीठ बारीकच वया. पटकन चाळूचा तर ह्याच्यात कॉईन टाकायचो. दुसरी टीप 2चं कॉईन टाकायचो. आता हे किती वाटी पीठ घेतलं? आता मी तुमका गेल्या वेळेस सांगितलंय तिसरी टीप, ही अशी मूठ भरून दाबून नाही, पूर्ण अशी मूठ भरून घेतलास तर तुमच्या 1 चपातीचा गोळो होता. मग असे तुम्ही हे गोळे मोजायचे. तुमका 9 करूचेत, 7 करूचेत, 8 करूचेत की 4 करूचेत. तुम्ही किती 4-5 घेतल्यात ना? आता संध्याकाळची वेळा आणि आमची अशी कामं झालेली आहेत तर म्हटलं आता घडीची चपातीची रेसिपी होऊन जाऊ दे. आणि घडीची चपाती काय नरम राहतात. 1 दिवस तरी आम्ही गावी जात असतो ना, तेव्हा आमचा प्रवास किती तासाचा असतो? 12-13 तासाचा. तेव्हा ना रात्रीचं म्हणजे सकाळी निघालो असतो तेव्हा रात्रीच्या जेवणात काय हे घडीचे चपाती नेले ना की काय एवढे नरम राहतात आणि खाऊची मजा तर वेगळीच आहे ना. जातेवेळी चपाती न्यायचे, येतेवेळी घावणे आणायचे. घावणे आणि बटाट्याची भाजी नाही तर चटणी नंबर. त्याची पण रेसिपी दाखवा. घावण्याची रेसिपी असा, त्याची पण लिंक देतो. दोन्ही प्रकारचे घावणे होत. भिड्यावरचे घावणे तांदूळ भिजून केलेले आणि पीठ कसा तयार करायचा त्याचे घावणे, दोन्हीची लिंक खाली देतो, ते पण बघा. हा, तर करूया आता घडीच्या चपातीक सुरुवात. चल लवकर. एकदम नरम. तसा आम्ही बहुतेक भातात आणि चपातीत सर्रास मालवणी लोक मीठ घालत नाही, पण आम्ही आपली आता चव तुपाबरोबर खाऊची असतात तर चांगली चव लागतात जरासा मीठ असला तर. पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचा आणि पीठ आपला एकटही करायचा. बहुतेक जणांनी विचारल्यानी होता तुम्ही कोणते गहू वापरतात, गव्हाची नावं सांगा. गव्हाची की गव्हाची? गव्हाचं नाव पण माहिती आहे आणि गव्हाचं नाव तर तुम्ही ऐकताच. ह्यो असा आमचं लोकवन गहू की कधी कधी आम्ही टाटा सिहोरी, रजवाडी आणि कुठलो हा एक अजून एमपीचो असे 4-5 गव्हाचे प्रकार आहेत. ते आम्ही गोणी आणतो आणि महिन्याभरात आमका 25 किलो लागतात 8 माणसांका. चपाती प्रेमी आमच्या घरात भरपूर आहेत, नाश्त्यात, डब्यात, जेवणात. हा, मागच्या वेळेत भरपूर जणांनी विचारल्यानी होता तुम्ही कुठले गहू वापरतास, तसे आम्ही राशनचे सुद्धा मिक्स करतो ह्याच्यात, ते सुद्धा चालतात. असा काय नाही. अर्धा किलो म्हणजे 2 किलो जर तुम्ही राशनचे गहू घेतलास आणि 5 किलो हे लोकवन घ्यायचे. चपाती मस्त येतात, फुगता पण नरम पण राहतात. वायच पाणी घालून. हा, परत एक पीठ दिसता नाही म्हणून वायच पाणी घालायचा आणि असा सगळीकडनं. मी आता माझ्या लेकीक शिकवते पीठ मळूक, मग ता असा करता. मग मी तुझ्या परातीला पीठ राहत नाही, माझ्या कसं राहिलं. मग नवशिक्यांका ही आयडिया. मग ह्याच्यात सुक्या पीठ भुरभुरलास किंवा ह्यो गोळा असो घेऊन पूर्ण मळून घेतलास, ह्या पाणी ह्या गोळ्यात जातला. बघा परात पण स्वच्छ आणि पीठ पण आपला मळून झाला.
नंतर थोड्या वेळाने तुमका दाखवते परात चकाचक होतली. माझ्या आई म्हणत अशी परातीत पीठ मळलेला वाटता नाही कोणाक. आता वायस तेल 2 चमचे, पोह्याचे चमचे हां, नाही तर म्हणशाल मोठो चमचो. बघा आता या परातीत पीठ रवला काय, आणि पीठ पण मस्त मऊसूत मळून झाला. एवढा मऊसूद होत तेवढा. ही कितवी, 4थी का 5वी ती? पण इतपत मऊसूत पीठ मळून ठेवूक वया. आम्ही काय तर ठेवतलव नाही, लागलीच करतलव चपाते. मस्त असा बघा मऊसूत झाला. आता आपले चपातीचे जेवढे गोळे असतात तेवढे. आता मी तुमका सुक्या पीठ दाखवलेलं एवढा मूठभर घ्यायचा, म्हणजे मूठ मी जास्त मिटले नव्हते अशी घेतलेले. हे बघा एवढं गोळो, ह्याचा एक गोळो होता. आता तो पोलपाटावर घ्यायचो, चांगलं प्लेन करून घ्यायचो आणि पुरी एवढी लाटून घ्यायची जेवढी पुरी लाटतो. आता ह्या सगळीकडे असा तेलाचा बोट घेऊया, चोळून पूर्ण घ्यायचा. थोडासा सुक्या पीठ भुरभुरायचा. आता हे झाली अशी फोल्ड आणि ही झाली अशी फोल्ड. आता तुम्ही म्हणशाल ह्याची चपाती गोल कशी येतली, जराशी असे कोणे असे दुमडायचे. एकदाच पीठ लावलंय मी. चपाती लाटते वेळी आपल्या अंगावर लाटणं ओढत जायचं, म्हणजे खाली ओढत जायचं आणि फिरवायची आपण चपाती. ज्या ज्या बाजूला ती जाड असेल त्या त्या बाजूने ती लाटत जायची. पण लाटते वेळी कधी पण शक्यतो लाटणं असं अंगावर ओढायचं. तर तव नाही ठेवलं. आता घेऊया गॅस पेटून, गॅस करूया मोठी. लगेच लागलीच तवो ठेवूया. चपात्यांका गॅस कमी जास्त फक्त तुम्ही लाटू उशीर केलास तरच करायची, नाही तर एकच गॅस ठेवायची. आता त्रिकोणी झालेली, पण बघा ती चपाती झाली गोल आणि पूर्ण पोलपाटभर लाटलंय आणि एवढी पातळ आणि एवढी जाड, म्हणजे जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. आता ही चपाती मी आपल्या गरम गरम तव्यावर घालून घेतोय. गॅस आपली मोठीच असा. आता एका वायस बबल फुटाक लागले की ह्या आपण आता कवळी परतून घेऊया. की त्या चपाती कवळी परतलास तर गरकन फुगतली. आता कवळी परतल्यावर आपण मागची बाजू चांगली शेकून घेऊया, चारी बाजून शेकाक होई म्हणून, आणि परतूया. बघा काय चमचो नाही, काविल तो नाही, लाटणार नाही, फडको नाही. आपरसूक गरकन फुगली आणि लगेच मी गॅस बारीक केलंय. हा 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 मस्त. चपाती फुगली की आतून शिजता नाही हो. हो. आता तिला उतरवून घेऊया. टमकन फुगली हो. अरे पडली पडली. ए पडू नको पडू नको. पडली पडली पडली. अशी अशी मजा घ्यायची बघा, पण गॅस बारीक करायची. हा पण पडली ना मध्ये. आता ही मस्त फुगलेली आणि मऊसूत, पण जरा गरम आहो. तुमका दाखवते फोडून, पण गरम. आता एका पापुद्रे फुटले आहेत, पण चपाती गरम आहे बघा. यातच काढलेली ही पण गरम गरमागरम. बघा आतमध्ये किती पापुद्रे फुटलेत. असे हे 2 घडीचे 4 घडीचे चपाते आणि इतके नरम. ही मी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खालास, आता केलास नाही संध्याकाळी खाऊक गेलास तरी ती नरम राहतली. आणि ती चपाती नरम चुरगाटलंय बघा, अशी व्यवस्थित सोयन केलंय की झाली व्यवस्थित. बघा एवढी चुरगाटलं होतंय, पण कशी राहली एकदम नरम. काय मस्त ना नरम. जरा एक दाखवा. घे घे. हा ही बघा.
नरम पापुद्रेवाली आमची चपाती तयार आता आजच्या रात्रीच्या डिनरसाठी. अशी ही चपाती तुम्ही नक्की करून बघा आणि तुमका कशी वाटली ती सुद्धा सांगा. आणि गरमीच्या दिवसात काय करत रवा, नेहमी हसत रवा, खात रवा, जास्तीच्या जास्त पाणी, सरबता, लिंबू सरबत, कोकम सरबत पियत रवा. त्याची लिंक खाली देतो. ती सुद्धा रेसिपी बघत रवा आणि असे नरम चपाती म्हणजे घडीची चपाती करून नक्की आनंद जो मिळता ना फुगल्यावर आणि हातात घेतल्यावरती नरम लागतं आणि खातेवेळी जो घास मोडलो आहा ता खेळताचा. अशी चपाती नक्की करा. परत किचन बघा आणि सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि त्या चपातीक जसो रिस्पॉन्स दिलास तसो ह्याका सुद्धा देवा अशी आशाच आमची. धन्यवाद.